ब्रेस्तारा मोरजे तिथी प्रमाण शिवजयंती मनयली। ह्या निमतान खासा कार्यावळ जाली। लोकांनी कार्यावळीक गर्दी केली। आरडीएक्स गोवा ब्युरो रिपोर्ट। आपल्या प्रभागातील सगळे कार्यकर्ते एक वेगळ्या छत्रपती शिवाजी महाराजांची जी एक स्फूर्ती असा त्या स्फूर्ती सगळ्यांपर्यंत पावपा खातीर वेगवेगळे उपक्रम राबवले वयतात। केवळ रॅली हे एक खरं म्हणजे शक्तीचं प्रदर्शन असा, पण आज एक वेगळंच म्हणजे ज्यातून आपण चित्त थरारक आणि आपल्या सगळ्या आंगाचे रोमांच उभे करणारा असो जो कार्यक्रम झाला त्याच्यापासून खरंच म्हणजे एक प्रकारचा मेसेज गेला की आपली जी शिवकालीन जी सगळी युद्ध कौशल्य असली आणि जे सगळे व्यायाम प्रकार असले त्यातून हनुमान बैठका बघले आम्ही ते सगळे म्हणजे आमच्या ह्या भागातील सगळ्या लोकांना नवीन असलेले, पण आपल्याकडे जे सगळे इतके कौशल्यपूर्ण व्यायाम असतात त्या सगळ्यांचं खरं म्हणजे संवर्धन जावपाची गरज असा आणि ते संवर्धन जावपा खातीरचो एक मेसेज आजच्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या या जयंतीत आपल्या गोवाभर आपल्या पेडणे तालुक्यात आपल्या प्रभागात खूप मोठ्या वेगळ्या एका मानसिकतेन वयतलो आणि ही खऱ्या अर्थाने शिवजयंती आपण साजरी केली। गेली 10 वर्सां आम्ही शिवजयंती साजरी करीत आसा। 10 वर्सांनी आम्ही फक्त धर्मल मांद्रे अशें केलाय, पण अंदू आम्ही मोर्जी सुरू केला आणि अंदू आम्ही प्रात्यक्षिक दाखयला शिवकालीन कला जी पयलींच्या काळात शिवाजी महाराज बी चलयताले, तलवारी कशे चलयताले, दंडपथक कशे करताले ताच्या खातीर। म्हणून हांव सगळ्यांक सांगूंक सोदता की शिवाजी महाराजा कडेन कोणीच अपशब्द वापरूं नाका। शिवाजी महाराज आमचो देव आसा आणि त्या देवा खातीर आमी शिवजयंती ही तिथी प्रमाणे करता, बर्थडे सेलिब्रेट करीना आमी तारखे प्रमाणे, तो देव म्हणून आमी सण साजरो करता।